उत्तराचं आकलन करण्यासाठी सर्वप्रथम आपण प्रश्न वाचतो। हे 5 प्रश्न आहेत जे की आपल्याला पुढे येणाऱ्या उत्तरामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत। त्या प्रत्येक प्रश्नातले आपल्याला कीवर्ड फाइंड आउट करायचे आहेत आणि हे कीवर्ड लक्षात ठेवून आपल्याला पॅसेज वाचायचा आहे। एकदा प्रश्न डिस्प्ले झाले की आपल्याला पॅसेज डिस्प्ले होणार आहे। तुमचे प्रश्न सोडवून झाल्यानंतर मी शेवटी प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, आपण ते नक्की ऐका।
आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की कोण जास्त इंटरनॅशनल प्रॉब्लेम अवेअर होतं. पहिला ऑप्शन आहे ब्रिटिश पीपल, याचा उल्लेख आलेला आहे. अमेरिकन्सचा उल्लेख आलेला आहे. आपल्याला जर जर्मनी आणि फ्रान्स युरोपमध्ये माहित आहेत असतील तर हे सुद्धा तिथे आलेलं आहे. एशियन्सचा कुठेही उल्लेख नाहीये. ऑप्शन नंबर 4 तर कट होतो ताबडतोब. ब्रिटिश पीपलचा जिथं उल्लेख आलेला आहे तिथं त्यांनी सांगितलेलं आहे की रेडिली अराउज, जे की थोडंफार देशभक्तीवरती जात आहे. आणि अमेरिकन्सच्या बाबतीमध्ये त्यांनी पीपलच्या बाबतीमध्ये कुठेच काही उल्लेख केलेला नाही. नंतर युरोपियन्सच्या बाबतीमध्ये नक्की सांगितलेलं आहे त्यांनी की हे सततची आक्रमण आहे आणि सक्तीची लष्कर भरती कॉन्स्क्रिप्शन यामुळे या लोकांमध्ये अवेअरनेस होता. तिथं स्पष्टच उल्लेख आलेला आहे. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर पॅराग्राफ 2 मध्ये दिलेलं आहे. बट दिस अवेअरनेस फाउंड मेनली एक्सप्रेशन इन अकॅडमिक समवॉट अकॅडमिक रिझोल्युशन्स इथपर्यंत मध्ये झालेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी ऑथरला सार्कॅझम एक्सपेक्टेड आहे एवढंच आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आयडियालिस्ट हे उत्तर तर ताबडतोब कट झालं 2 नंबर. आता ग्रेट अकॅडमिशियन्स त्याचा काही संबंधित नाही. अकॅडमिक रिझोल्युशन्स याचा अर्थ असा आहे की ते फक्त वॉरच्या विरोधात काहीतरी पास करायचं म्हणून पास केलेलं आहे. ते डोंट नो एनिथिंग अबाउट द वॉर. आन्सर इज डी. प्रश्न क्रमांक 3 मध्ये पहिलं स्टेटमेंट जे आहे डेमोक्रेटिक कंट्रीज स्टडीज, त्याचा उल्लेख पॅराग्राफ 1 मध्ये आलेला आहे. तिथे जो उल्लेख आलेला आहे तो सरळ सांगतो की डेमोक्रेटिक कंट्रीज काय सांगितलेलं आहे हे आमच्या स्कोपच्या बाहेर आहे. त्यामुळे ए हे जे स्टेटमेंट आहे ते चूक आहे. ए स्टेटमेंट चूक झाल्यामुळे ऑप्शन 1 आणि ऑप्शन 2 दोन्ही निगेट झाले आपले. 3 आणि 4 मध्ये खासियत अशी आहे की 3 स्टेटमेंट दिलेले आहेत आणि तिन्ही वेगवेगळ्या ऑप्शन मध्ये आलेले आहेत. त्यामुळे यापैकी एकच स्टेटमेंट आपण चेक करूयात. सोपा आपल्याला डी चेक करण्यासाठी आहे. युनिव्हर्सिटी आणि इंटेलेक्चुअल सर्कल्सचा शेवटच्या पॅराग्राफ मध्ये आपल्याला उल्लेख आलेला आहे. तिथे त्यांनी सांगितलं बट नो वेअर युनिव्हर्सिटीज अँड इंटेलेक्चुअल सर्कल्स मेड एनी सिन्सिअर एफर्ट. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? ओनली डी इज करेक्ट. प्रश्न क्रमांक 4चं पहिल्याच पॅराग्राफ मध्ये आपल्याला उत्तर सापडलं. मागच आपण ते एक्सप्लेन केलेलं आहे की सर्वांनीच आपली रिस्पॉन्सिबिलिटी इथे डेलिगेट केलेली. प्रश्न क्रमांक 5 मध्ये युरोपियन्स वेअर अनविलिंग टू वर्क इन द आर्म फोर्सेस. कन्स्क्रिप्शन या शब्दातूनच आपल्याला त्याचा स्पष्ट अर्थ होतो. सक्तीची लष्कर भरती म्हटल्या कारणाने ते सत्य आहे. फॉरेन इन्व्हेजन्स वेअर कॉमन इन युरोपियन कंट्रीज. तिथेच आलेले आहे क्रोनिक फिअर ऑफ फॉरेन इन्व्हेजन्स, म्हणजेच तिथे इन्व्हेजन्स कायम आहेत. बी पण स्टेटमेंट करेक्ट आहे. सी स्टेटमेंट मध्ये युरोपियन वर्कर्स मेनली टॉक्ड अबाउट फॉरेन पॉलिसी. आपल्याला उल्लेख असा आलेला आहे की इंटरनॅशनल प्रॉब्लेम्सचा लेबर मुवमेंट वरती प्रभाव आहे, परंतु कुठे असं म्हटलेलं नाही की वर्कर्स मेनली या टॉपिक वरती बोलतात. त्यामुळे सी स्टेटमेंट बरोबर नाही, म्हणजे ऑप्शन 3 आपलं चुकला. डी आणि ऑप्शन 2 पण चुकलेला आहे. डी मध्ये पहा युएसए हॅड ए डेव्हलप्ड फॉरेन ऑफिस. आपल्याला असा उल्लेख आलेला आहे की तिथे एक स्पेशल प्रोव्हिजन होती प्रेसिडेंटची. बाकी काहीही उल्लेख आलेला नाही की ते फॉरेन ऑफिस डेव्हलप्ड आहे की अनडेव्हलप्ड. त्यामुळे आपलं उत्तर फायनली होत आहे 1. ओनली ए अँड बी आर करेक्ट.